अनिता डी क्रिएशनमध्ये तुमचं स्वागत आहे। आश्विन पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या प्रकाशात दूध आटून त्यात केशर आदी मसाला घालून ग्रहण केल्यास आरोग्यास खूप लाभ मिळत असल्याने हे दूध सेवनाचे देखील फार महत्त्व आहे। तर आज आपण मसाला दूध कसे बनवायचे ते पाहूयात। येथे मी अर्धा लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे आणि येथे मी आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता। इथे मी चारोळ्या घेतल्या, इथे मी बदाम आणि काजू कट करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता। येथे मी काजू आणि बदाम घेतलेला आहे आणि येथे वेलची पावडर घेतलेला आहे, साखर 4 चम्मच आणि केसर 7 ते 8 काड्या आणि जायफळ। तर प्रथम आपण एका गॅसवर दूध तापायला ठेवूयात। तोपर्यंत आपण ह्याला उकळी येऊसपर्यंत आपण मिक्सरमध्ये काजू आणि बदाम ह्याचं मिक्सर करून घेऊयात। तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काजू आणि बदाम घालून घेत आहे। तर तुम्हाला आवडीनुसार तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, पिस्ता वगैरे। आता याच्यामध्ये मी जायफळ थोडंसं किसून घेते, जास्त घालायचं नाही आपल्याला। ह्या जायफळमुळे चव खूप छान येतो। ह्याचं जर प्रमाण जास्त झाले की झोप येऊ शकते जास्त, त्यामुळे प्रमाणातच घालूयात। आता आपण हे मिक्सर करून घेऊयात। इथे मिक्सर झालेला आहे, तुम्ही पाहू शकता। आता आपण हे मसाला एका वाटीत काढून घेतलेला आहे। आता इथं बघा तुम्ही, दुधाला उकळी आलेली आहे, तर असं कडेकडेनी शाई सुटलेली आहे। तर आपण हे ढवळून घेऊयात आणि आता यामध्ये आपण सर्व इन्ग्रेडियंट्स घालून घेऊयात। चारोळ्या घालूयात प्रथम, त्यानंतर वेलची पावडर घालत आहे। इथे मी अर्धा चम्मच घेतलेला आहे वेलची पावडर, आणि जो आपण मिक्सर करून घेतला होता मसाला, काजू बदाम वगैरे, ते घालून घेत आहे। आता हे आपण ढवळून घेऊयात, जेणेकरून ते गुठळ्या होणार नाहीत। त्यानंतर साखर घालून घेऊयात। साखर येते तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसं गोड आवडतं त्यानुसार। तर केसरचे दाणे घालून घेऊयात, काड्या। हे कलर येण्यासाठी छान आहे केसर। तर आपण हे दुधात मिक्स करून घेऊयात। आता दुधाला उकळी येऊन देऊयात आपण। तुम्ही पाहू शकता इथे दुधाला उकळी आलेली आहे आणि मी हे दूध मंद आचेवरच उकळून घेत आहे। आपल्याला हे दूध निम्म आटवायचं आहे, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही पातळ ठेवू शकता। कोजागिरीमध्ये अशा प्रकारे दुधाचा मसाला तयार करून दूध रात्रभर चंद्राच्या खाली ठेवून नंतर हे दूध सर्वजण पितात। तुम्ही पाहू शकता येथे आपलं दूध खूपच आटलेलं आहे, म्हणजे आपलं मसाला दूध तयार आहे। आता आपण याला एका ग्लासमध्ये सर्व करून घेऊयात। मसाला दूध हे गरम गरमच छान लागतं। तर अशा प्रकारे आपला मसाला दूध तयार आहे। आता यामध्ये आपण कट केलेले काजू बदाम घालून घेऊयात। दिसायला किती सुंदर दिसत आहे हे मसाला दूध। तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सगळ्यांना वाटा आणि तुम्हीही प्या। तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा।